शहर पोलिसांचे मान्सूनपूर्व आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने मॉक ड्रिल। पावसाळा तोंडावर आल्याने अशावेळी कुठल्याही प्रकारची घटना घडल्यास त्याला तोंड देण्यासाठी पनवेल शहर पोलिसांचे पथक सज्ज असल्याचे पनवेलकरांना दाखवायच्या उद्देशाने आज शहरातील कोळीवाडा गणपती विसर्जन घाट येथे मॉक ड्रिल करण्यात आले। पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कादबाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शिंदे व पोलीस निरीक्षक संजय जोशी यांच्यासह इतर पोलीस अधिकारी व कर्मचारी वर्ग, अग्निशमन दलाचे पथक आणि कोळी बांधव यांच्या साथीने मॉक ड्रिल करून विविध प्रात्यक्षिके सादर करण्यात आली। व्हिडिओ जर्नलिस्ट संजय कदमसह दर्शना माळी, पनवेल।